करा, तुम्ही लाईव्ह कुठून बघताय ते, आणि पटपट पटपट जॉईन व्हा. वाटण भाजते. पडत होता. आपलं मालवणी वाटण आहे. ह्यात आलं 2 इंच, 7-8 लसूण पाकळ्या. सुकं खोबरं असेल तर सुकं खोबरं घ्यायचं, नाहीतर आपलं ओला. चला पटपट पटपट चॅनल जॉईन करून घ्या. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय लाईव्ह ते एक कॉमेंट करून सांगा, म्हणजे मला समजेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. म्हणजे कुठच्या कुठच्या देशात, कुठच्या कुठच्या गावात, शहरात. मस्त कॉमेंट करा. हायलाइट कॉमेंट त्यातून दाखवत जाईल. छानपैकी कॉमेंट करा. तुम्हाला माझे कुकिंगचे व्हिडिओ आवडतात काय, आणि आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. बघा, कांदा, लसूण, आलं गुलाबी कलर होईपर्यंत भाजून घेतलं. त्यात आता ओलं खोबरं टाकलं. चला पटपट पटपट बघा लाईव्ह. चॅनलवरती कोण जाऊन बघत नाहीत रेसिपी किंवा काय व्हिडिओ, आणि मग कॉमेंट करतात काही असं वाटणाची रेसिपी दाखव, किंवा तुमचं मालवणी भाजकं वाटण कसं करतेस ते दाखव. म्हणून आज मी लाईव्हमध्ये दाखवत आहे. पटपट जॉईन व्हा सर्वांनी, आणि लाईव्ह शेवटपर्यंत स्किप न करता बघा. हे वाटण तुम्ही चिकन, मटन किंवा मच्छीतले खेकडा, तुमच्या सुद्धा वाटणाची मला रेसिपी शेअर करत जा. चला कॉमेंट करा. यात मी काही घालणार नाहीये, कारण आपला मालवणी भाजका मसाला असतो ना, त्यात सगळं एकत्रच असतं.
होत आहे. बघा आपलं वाटण तयार आहे. ह्याला आता आपण थंड झाल्यावर मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आणखी हे वाटण तुम्हाला 15 दिवस तसंच फ्रीजमध्ये डीपमध्ये ठेवायचं, म्हणजे फ्रीजरला ठेवायचं. छान राहतं, न खराब होता. चला तर भेटूया आपण अशाच एका नवीन लाईव्ह मध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आता हे थंड व्हायला आपल्याला ठेवायचं आहे.